हाँ मेरे को थोड़ा मीठा चाहिए। हाँ ये याद किया है ना चैनल। खीर हाँ खीर खीर मैं तो आ ही रहा हूँ। सुखी पूरी भाई सुखी पुरी आपल्या ब्लॉगची सुरुवात पाणीपुरीने आपण करूया। आता आम्ही चाललोय परत बाहेर फिरायला कुठेतरी वेगळ्या ठिकाणी। बापरे मार्च महिन्याची गरमी अजून नाही पण नाही आलाय। मार्च मध्ये एवढं गरम होतं। इधर डाल दो। हाँ इधर ही दोनों डाल दो। हाँ वो ओके। अभी कुछ पेपर ह्याच्या इकडे टाकला पाहिजे ना जरा काहीतरी त्याचा फुट्टा काहीतरी काय का चला टोटल भाई जरा पाठवा असे टोटल किती आहे माहिती आहे का हे 50 माणसं खातील एवढा चिकन बिर्याणी आहे 5 किलो हां 5 किलो आहे। आम्ही गाडीला जाऊ दे वरचा झाकण उघडा भाई झाकण वरचा हवा जाईल नाही जाणार हे बघा आणि त्या खाली बघा दिसलं का गरम गरम हे 2.5 किलो आहे त्याच्या खाली 2.5 किलो आहे ठेवा। आमची रुटीन अशी असते बघा आजचा अर्धा दिवस आमचा अशा फंक्शन्स मध्ये किंवा अशा कार्यामध्ये आपला जातो होय बरोबर आहे ना। आता काय तुला काय पाहिजे ह्याच्यात ॲड्रेस मॅप लाव ना मॅप लावायचा आहे आणि या तुम्ही पण चिकन बिर्याणी खायला या हा सर्वांनी हां जमलं तर आम्ही पण बनवतो पण शक्यतो आम्ही बनवत नाही कारण हे लॉट एवढं बनवायला आपण गेलो की एवढा आपल्याला वेळ नाहीये। होय किटकॅट आणला इकडे नाही पुढे ते पुढे आहे ना बिस्किटचे पुढे घ्यायचे आहे हो आम्ही नाश्ता करण्यासाठी थांबलो बघा 1 तास ड्रायव्हिंग नंतर। तू काय पिते चहा पिते संध्याकाळची गुळाची चहा आणि भाई काय पितात आहेत बाई तुम्ही काय खाता काय आहे कलेजा बिलेजा कलेजी फ्राय चिकन फ्राय क्या बात है आज बुधवार आहे ना आज बुधवार आहे आणि आम्ही घरी नाही ना आज तू काय खाते ते कलेजी आणि चिकन आहे कलेजी आणि चिकन आहे बापरे आणि मला काय मग काय खा मला आहे ना इकडे शॉर्मा बघ हे पण खा हा हे पण खा खा तू खा एवढं नाही खाणार चला या कुठे आलोय आपण आम्ही आलोय भाटे बीचला बरोबर सनसेट बघायला तोपर्यंत आम्ही आमचे फोटो पण काढून घेतो ना व्यवस्थित। आपल्याला पोचायला किती वेळ आहे अजून 1.5 तास आहे 1.5 तास आहे म्हणजे आम्ही एकदम लांब फिरायला चाललोय। हां चला तुम्हाला अजून काहीतरी गिफ्ट आणलं आहे ते मी दाखवतो। हां ह्याच्यात बघा ह्याच्यात काय काय गिफ्ट दिसतंय थांब ते राहू दे हे पाहिजे होतं ना हे वाला कुठेल त्याच्यापेक्षा मोठा नाही होता नाही एवढा हा सर्वात मोठा होता त्यांच्याकडे एवढंच असतं हा एवढंच असतं 2 गिफ्ट नंबर 2 मग वैतागला पाहिजे किटकॅट घेऊन। होय आमच्या सबस्क्राईबमध्ये किटकॅट कोणाला आवडतं सांगा 3 4 सर्व साईजची किटकॅट बरोबर ना मग आता खुश होईल की ना तर सेट झाला पूर्ण किटकॅटचा। तेच ना आपल्या सबस्क्रायबरमध्ये कोण आहे सांगा ज्यांना किटकॅट आवडतं किती सर्व प्रकारचे किटकॅट आणले बघा 4ही प्रकारचे आणि आमच्याकडे कोणाला आवडतं हा पण हे अजून एक आवडणारे पण कोणतरी आमच्या फॅमिलीमध्ये त्यासाठी मी घेतलंय ते मी मला नाही घेतलंय ते हे त्यांच्या हातात तुला नाही घेतला हे मी गिफ्ट देतो कोणाला तरी ओके। आणि कुठे पण मी सांगते ना नाव नको हे बघा सर्व थम्सअप पेप्सी सर्व आम्ही पार्टी करायला चाललोय इन शॉर्ट मध्ये
नाही हे किटकॅट कोणाला आवडतं ते सांगा. आणि कॅडबरी पण आम्ही लहान मुलं आहेत तिथे डिस्ट्रीब्युशन करायला चाललोय. सर्व गोष्टी आम्ही घेतलेल्या आहेत हे सर्व. आणि अजून एक काहीतरी दाखवायचं होतं. बसला नाही. माझा ते बघून तरी खुश होईल ना. हा हे बघा. आणि खाण्याची वस्तू बघा किती काय काय. हे बघा दहीवडा बॉक्स नंबर 1, दहीवडा बॉक्स नंबर 2, भरपूर काय काय खायला आहे. 3. हां आता मी काय सांगतो, यातला हा बॉक्स आहे ना काजल, हा उघड. मंचुरियन आहे. हां मंचुरियन आहे ना. मंचुरियन नाही ते उघड तरी. आता व्हेजवाल्याने जरा बाजूला व्हा, नॉनव्हेज भाई इकडे आहे बाई. अच्छा हे काय आहे? लॉलीपॉप. घ्या बाई खाते. याच्यातलं एक दांडी घ्या काजल, घे इकडेच खाऊन घे. इकडेच खायचं. घे तुमच्यासाठी तर घेतलंय मी खायला. तू का काय मज्जाच आहे. तुला आहे काय? हो आहे ना. घे ना ते खा. कोणाचं तोंड बघितलं होतं काजल? आहे ना. मी सकाळी तर माझा चेहरा बघितलेला मी आरशा. नाही ती सर्व उठल्या उठल्या माझा चेहरा बघते ना म्हणून. ते बघा मी एक बाईट घेतलंय तुमच्यासाठी, अजून एक बाईट घेतो. हे छान आहे, नरम आहे ना. खा मम्मी, ते खालतं पकड. मी लॉलीपॉपची रेसिपी पण केली आहे ना. ते लॉलीपॉप कसे बनवायचे ते पण दाखवले आहे. हा तुझाच बघून वाटतं त्याने केलं वाटतं हे. हा कसं वाटतं बीचच्या बाहेर खायला? मस्त. असं तुम्ही पण आला तर असं काही ना काही एन्जॉय करत राहा. जायला वेळ आहे ना म्हणून पेटपूजा चाललंय. सर्वांना गुड मॉर्निंग बोल काढू. हे काढू काढूला जास्त बिस्किट पडली. हे खा. तिची बुबू खाते. ह्याला आतमध्ये ठेवले. चला तुम्हाला आज बाहेर दाखवतो बघा. सर्वीकडे फॉग दिसते. फॉग किती छान वाटतं, किती मस्त वाटतं बघा. एअर क्वालिटी तर एवढी सुंदर आहे ना सकाळ सकाळी. बघा सर्व फॉग दिसते बघा. तुम्हाला टायमिंग पण दाखवतो. सकाळचे 7:26 झालेत बघा. 7:26. एकदम छान. आपल्या मेट्रो सिटीजपेक्षा इथे जर काय तुम्हाला वेगळा अनुभव करायचा असेल तर हे सकाळचं वातावरण. चिमण्यांचा पण आवाज येत असेल बघा तुम्हाला, चिमण्यांचं, पक्षींचं. आता मी उठलो आहे तर आपल्याला सकाळ सकाळ इकडे पाणी मारायचं. त्यासाठी सकाळचं वातावरण असं आहे ना की तुम्हाला वाटणार पण नाही की आपण आता हे दुपारी आणि रात्री एवढे गरम होतं. रात्री ना म्हणजे दुपारी. तर पाणी मी चालू केलेलं आहे. येस ते पाणी इकडे चालू झालेलं आहे. तर पाणी मारून घेतो मी जमलं करूया. सर्वीकडे वरती फॉग आहे बघा. पूर्ण फॉग झालेला आहे. तर आपण खाली जाऊया. खाली पण कामगारांसाठी ड्रम बिम मी व्यवस्थित भरून ठेवतो म्हणजे त्यांचं काम कंटिन्यू चालू राहतो. एक इकडे ड्रम आहे, एक इकडे ड्रम आहे. चल खाली. इकडे पण सर्व व्यवस्थित. जास्त नाही वाटत कारण सिमेंट आहे ना म्हणून इकडे कमी मारलं आहे. बाकी सर्वीकडे पाणी मारलं आहे बघा. तर इथे बघा सकाळ सकाळी आम्हाला एक टँकर लागलेला आहे बघा. पाण्याचा टँकर लागतोच आपल्याला. चला आज मल्टिपल नाश्ते बघा. 3 वडे, 2 शिरा, 1 उपमा. अजून ऑर्डर आहे. पहिले एका बॅचचं एवढं चाललं म्हणजे 3 व्हरायटी आज बनवले 4 रूमसाठी. 3 दही आणि 4 कॉफी घेऊन जाऊ का की. ऑर्डर बघा 4 आणि 3 प्लेट म्हणजे असे 4 उपमा, 4 वडे, 3 शिराची ऑर्डर होती. आता हे जेवढे जातात हे सर्व एक्स्ट्रा जातात. त्यांना 2 उपमा आणि 1 वडा एक्स्ट्रा पाहिजे. हे जाऊ दे. चला आजच्या व्हेज थालीमध्ये आहे बटाटा भजी, आपली गोडी डाळ,
गोडी बटाट्याची भाजी होय आणि हे इकडे आहे मुगाची भाजी ना, मोड आलेल्या मुगाची भाजी. इकडे भात पण बघा गरम गरम आहे, वाफ येते बघा, वाफ येते. आणि इथे आपण सर्व वाट्या ठेवलेल्या आहेत आणि जेवण बघा मी इथे वाढून कसं ठेवलेलं आहे. आमरस, लोणचं, सॅलेड आणि बटाटा भाजी वाढून ठेवलेली आहे. 2 वेज थालीची आपली ऑर्डर आहे. चला इकडे बघा आपल्या गरम गरम भात आपण ठेवलेला आहे आणि ही वेज थाली बघा अशी रेडी झालेली आहे. आता आपला फायनल भात हे ठेवल्यावरती आपली थाली झाली रेडी. ह्याच्यात फक्त आता आपल्याला पापड सर्व करायचं आहे. ओके, तर अशी वेज थाली रेडी आहे बघा आपली. या जेवायला. घराचं बांधकाम अजून किती पुढे गेलेलं आहे ते मी तुम्हाला आज दाखवतो. तुम्हाला पाठून ना ट्रकचा आवाज येत असेल. परत आपलं सामान सर्व लोड होतो आहे. एक घर बांधायला वाळू वेगळी लागते आणि लादी प्लास्टरला वाळू वेगळी लागते. ती नॉर्मल वाळू असते आणि ही गोवा सिलिका वाळू असते. तर वाळूचा ट्रक आलेला आपला बघा आता. आणि आपले काळू पण आहे. काळूचे डोळे लाल झाले, काळू झोपले ना वाटतं. चला आपला ट्रकसुद्धा आलेला आहे. ट्रक बघा केवढा मोठा आहे, एकदम भरपूर वाळू मागवले. खालचा वरचा सर्व काम होईल आमचा. संडेची सुट्टी आली की कोकण स्वर्ग परत मला वाटतं पेंट करायला लागणार आहे. कलर उडाला आहे ते. हा किती ब्रास आहे हा? ही वाळू गोवा वाळू का? एक नंबर. सिलिकापेक्षा महाग ना? इकडे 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 काढू, हे काढू, इकडे इकडे. एवढा कांदा कशासाठी? मसाला बनवायचा आहे. वाटण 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 ना, गोडा वाटण म्हणतात ना. येस. तर टोटल आजची ऑर्डर सांगतो. 3 वेज थाली, हा 2 चिकन थाली, 2 कोळंबी थाली, हा 1 पापलेट थाली. टोटल असे किती झाले? 3 वेज बोललो ना. व्हेजचा राव घेतला काय? हा 3 वेज, 2 चिकन, हा 2 पापलेट, हा नाही 1 पापलेट, 2 कोळंबी. टोटल 8 थाले आहेत. हा त्याचे बघा पापलेट एक, त्यावर कॉम्प्लिमेंटरी घे. कोलंबी आहे इकडे, त्या कॉम्प्लिमेंटरी घे. आता वाटण का जास्त लागतो? चिकन फ्राय. वाटण का जास्त लागतो माहितीये का? ते आपण रसा पण करतो ना, चिकनचा रसा भातावर, त्याच्यासाठी वाटण जास्त लागतो. बरोबर आहे. हा ग्रेव्हीवर आहे चिकन आणि चिकनचा रस्सा. मग आज बघा तिन्ही व्हरायटीची ऑर्डर आहे. होय. व्हेज मध्ये आपले 10 प्रकार असतात. लोणचं सोडून दे चल, आणि सॅलड सोडून दे, 8 प्रकार ते बनवायचे आहेत. होय. चिकन थालीमध्ये पण आपलं सोलकढी, चिकन रस्सा, चिकन फ्राय, चिकन ग्रेव्ही, आणि कोलंबी फ्राय. आणि फिश मध्ये फिश करी, कोलंबी, फिश फ्राय, म्हणजे किती प्रकार होतात बघा. होय. तरी आपण ऑर्डर घेतो. चला या टेबलावर बघा 5 थाल्या वाढल्यात. 5 नॉनव्हेज थाली आहे आणि 3 व्हेज. ते व्हेज आपण ह्याच्यावर ठेवूया. ताटं चांगली पुसून एक, आणि इकडे आपली दिलू बघा कुठे झोपली. दिल, हे दिलो, दिल, हे दिलो. तेव्हा शेपटीने सांगते बघा, झोपली आहे. मी बोलते झोपली, झोप. ते रसा आता हे शिजवून घेतलंय मी चिकन सगळं ते, म्हणजे रस्यासाठी. आता हे शिजवून घेतलेलं आता या मसाल्यात टाकायचं.
तो काढ. अच्छा. तो काढ. याच्यात हड्डीत टाकला तू काय कलेजा. हा ते ग्रेव्हीमध्ये झालं पाहिजे होते ना, ते हड्डीमध्ये सेपरेट राहिले. 3 आहेत 3. होय. ते ग्रेव्हीमध्ये सर्व कट करून टाकायला पाहिजे. चला इथे बघा एकदम फ्रेश सोलकढी ही माझ्या हातातून पडली असती आता. हे बघा कोथिंबीर टाकून एकदम मस्त. ही आत्ताची आत्ता संपून जाते. तरी थाल्या 5 असतील तर थोडेसे जास्त असते, 1-2 जास्त होतेच. आता बघूया ही पूर्ण आहे ना, हे आपलं किती होते बघूया. चमचा जरा साईडला ठेवूया, नंतर पडायचं हातातून. तर हे बघा आपले 5 थाल्याचे 5 लोटे, म्हणजे 3 फिश आहेत आणि 2 चिकन आहे. किती क्वांटिटी बसते बघा त्यात लोट्यामध्ये. म्हणजे अजून एखादा 2 लोटे होऊ शकतात अजून.